महायुती कल्याण डोंबिवलीची पत्रकार परिषद संपन्न झाली. गुरुवार दिनांक 17 ऑक्टोबर सायंकाळी 4 वाजता होरायझन हॉल मानपाडा शनि मंदिर समोर डोंबिवली पूर्व येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. या पत्रकार परिषदेत कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, भाजपा जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी, रिपीट, भाजपा जिल्हा अध्यक्ष कल्याण नाना सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष जगन्नाथ शिंदे, भाजपा जिल्हा समन्वयक शशिकांत कांबळे उपस्थित होते. निश्चितपणे या कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये गेल्या 10 वर्षांमध्ये कायापालट झालेला आहे. वेगाने जी लोकसंख्या वाढत आहे, विकास होत आहे, डेव्हलपमेंट होत आहे, त्या दृष्टीने ज्या सोयी सुविधा आहेत, प्राथमिक सोयी सुविधा आहेत, त्या थोड्याफार प्रमाणामध्ये कमी पडतात. परंतु भविष्याचा वेध घेता या सोयी सुविधा कमी पडू नयेत याकरता निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून सातत्याने प्रयत्न चालू आहेत. खड्डे थोडेफार प्रमाणामध्ये आहेत, पण गेल्या 5 वर्षामध्ये किंवा 10 वर्षापूर्वी जी अवस्था होती त्याच्या कितीतरी पटीने हा विभाग निश्चितपणे सुधारलेला आहे, विकास झालेला आहे. संपूर्ण विकास झाला आहे हे आम्ही म्हणत नाही, परंतु विकास प्रगतीपथावर आहे. सर, कल्याण अगोदर दिलेलं आहे की एखादा कार्यकर्ता 20-25 वर्ष पक्षाचं काम करतो, 4-5 वेळा नगरसेवक म्हणून निवडून येतो, त्यांनी जर अपेक्षा ठेवली आमदार होण्याची तर ती काही चूक आहे असं नाही. पक्षाच्या लक्षात आणून दिलं किंवा इच्छुक म्हणून त्यांनी जर दाखवून दिलं तर त्यामध्ये चूक नाही. परंतु जी काही तुम्ही भीती वर्तवता तसं नाही, तर युतीच्या आदेशाप्रमाणे निर्णयाप्रमाणे सर्व त्याचं पालन करतील आणि ती आम्ही निश्चितपणे दक्षता घेऊ. एखादा कार्यकर्ता, एखादा पदाधिकारी जर समजा इतकी वर्ष काम करून जात असेल, त्याला रोखण्याचं काम कसं करणार? प्रत्येकाची इच्छा पूर्ण होणार नाही. लोकशाहीमध्ये सर्वांना स्वातंत्र्य आहे. पक्ष पक्षाच्या प्रमाणे काम करत असतो. पक्ष काय काम करतो, कशी काळजी घेतो, हा काय पत्रकार परिषदेला विषय नाही. मी अगोदरच सांगितलं, गेल्या अनेक वर्ष जे जे काम करतात त्यांनी आपली इच्छा ठेवली किंवा मागणी केली पक्षाकडे तर ती काही चूक नाही. तुमची इच्छा आहे? निश्चितपणे माझी इच्छा आहे. कोणत्या विधानसभा देतील ती विधानसभा जिथून पक्ष सांगेल तिथे. आताच प्रश्न विचारला होता की विभागाच्या माध्यमातून टीका केली जाते, ज्यांनी कामच केलं नाही ते टीकेशिवाय दुसरं काय करणार, आणि भ्रष्टाचार हा शब्द वापरून त्याला प्रसिद्धी मिळवण्याचा काहीकांचा तो प्रयत्न असतो, तसाच रवींद्र चव्हाण साहेबांवरती भ्रष्टाचार असा शब्द वापरून फुकट प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसा काही प्रकार निश्चितपणे नाही. ज्या पक्षाचे नेते मी काय केलं, मी काय करणार आहे आणि जनतेचा मला कसा, जनतेच्या बाबतीमध्ये मी कशी काळजी घेणार आहे असं न बोलता रोज शिंदे साहेबांना शिव्या देण्याचं काम चाललेलं आहे, त्यांचे अनुयायी त्याचप्रमाणे ते ह्या इतर शहरांमध्ये करत आहेत, जसा नेता तसा अनुयायी याप्रमाणे त्यांचं काम चालू आहे. लोकांची मतं घेतली, नागरिकांना फसवलं, ते आता महाराष्ट्रातले नागरिक जागे झालेले आहेत, त्यांना लोकसभेमध्ये फसवलेलं कळलं, त्यामुळे आता ते फेक नरेटिव्हला कधी बळी न पडता या सगळ्या विकास कामाच्या दृष्टीने जी जी कामं झालेली आहेत त्या दृष्टीनं शिंदेसाहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादाच्या पाठीशी आणि रामदास आठवले साहेबांच्या पाठीशी ठामपणे हा महाराष्ट्र उभा राहणार आहे आणि परत एकदा महायुतीचे सरकार येणार आहे यामध्ये अजिबात शंका नाही. याकरता आजची पत्रकार परिषद आहे. यानंतर आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष नाना सूर्यवंशी बोलतील, लांडगे साहेब बोलतील. पत्रकार बंधूंचं खूप खूप स्वागत.
अर्थाने एखाद निवडणुकांना सामोरं जातोय, महायुती म्हणून ज्याला आम्ही सामोरं जातोय त्याला महायुती म्हणून आम्ही जे सरकार चालवलं त्या सरकारची कामं जनतेपर्यंत पोहोचणं आणि ती सगळी आपल्या माध्यमामधून पोहोचावी. पहिल्यांदाच असं होतंय की एका विकासाची कामं काय झाली आणि किती झाली याबद्दल चर्चा घडून आणण्यासाठी स्वतः पुढाकार घेतोनंतर जनतेने खऱ्या अर्थाने युतीला स्वीकारलं होतं आणि युतीची सत्ता 2019 मध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला अपेक्षित होती आणि त्याप्रमाणे भाजपा शिवसेना या युतीला कौल दिला होता. परंतु प्रत्यक्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पाठीतच खंजीर खुपसला असं नव्हे तर महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांच्या आणि नागरिकांच्या पाठीत खंजीर खुपसून गद्दारी करून उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीची सत्ता ज्यांना या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने नाकारलं होतं त्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सोबत घेऊन त्यांनी त्यावेळेला ती सत्ता स्थापन केली. शिवसेना भाजपा युती ही भक्कम युती आहे, त्यामध्ये काही दुमत नाही आणि कोणी पसरवण्याचा प्रयत्न केला तरी त्याबद्दल काय फरक आतापर्यंत पडला नाही तसं पडणार नाही. दुसरं एक असं की गेले 25-30 वर्षापासून जे कार्यकर्ते काम करतात चार चार पाच पाच वेळा नगरसेवक झाले, त्यांनी जर इच्छा व्यक्त केली की मला आमदार व्हायचं आहे तर ते काही चूक नाही, इच्छा प्रदर्शित करणं चूक नाही. परंतु वरिष्ठांचा जो निर्णय येईल त्याप्रमाणे त्याचं पालन सर्वांना करावं लागतं. आता जर कोणी म्हणत असेल मी बंडखोरी करेल काय करेल, आपल्याकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून त्यांचा तो प्रयत्न असू शकेल, पण पक्ष पातळीवर असं काही नाही आहे आणि त्यामुळे निश्चितपणे आदेश पाळला जाईल. तो आदेश येईल तेव्हा अगोदर तुम्हालाच सांगू. अमृत योजना का आलो दिले उत्तर तेच आहे, महायुती म्हणून राज्यामध्ये सुद्धा आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा कुठलाही फरक असणार नाही. जो उमेदवार वरिष्ठ ठरवतील महायुतीचा उमेदवार तो महायुती म्हणून आम्ही सर्वजण त्याला काम करू आणि त्याला सर्वजण मिळून निवडून आणू. आपल्या सर्वांना कल्पना असते की निवडणुकीच्या काळामध्ये अनेक कार्यकर्तेही वर्षानुवर्ष काम केल्याच्या नंतर त्यांच्या इच्छा असतात आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार असतो. त्यांनी त्यांचे हक्क अधिकार किंवा इच्छा या वेगवेगळ्या माध्यमांमधून ज्यावेळेला ते सांगतात त्यावेळेला ते ऐकून घेणं आणि त्या गोष्टी वरिष्ठांपर्यंत पोहोचवणं अंतिमतः ह्या सगळ्याचा निर्णय या तीनही पक्षांचे नेते भारतीय जनता पक्षाचं पार्लमेंटरी बोर्ड आणि हे सगळे मिळून त्याच्यामध्ये तो निर्णय करतील. त्या उमेदवाराचं काम आजपर्यंत महायुती म्हणून आजपर्यंत जसं 25 वर्षामध्ये होत आलंय तसंच यानंतर सुद्धा होईल यामध्ये आमच्या कोणाच्या मनामध्ये शंका नाही आणि आपणही अशा पद्धतीने कोणती शंका मनात ठेवू नये. अगदीच्या काळामध्ये अनेकांच्या इच्छा